त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। सध्या जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप सुरू आहे। त्यामुळे बहुतेक ठिकाणी कामकाज ठप्प आहे। त्यात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी हा संप बेकायदेशीर असल्याची याचिका दाखल केली आहे, तर दुसरीकडे सोशल मीडियावर दोन्ही बाजूने वाद रंगलेला दिसतोय। अशातच या संपाबाबत सर्वसामान्यांना काय वाटतंय हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय। पाहूयात कोकण 7 लाईव्हचा या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट। सध्या माझं शिक्षण झालेलं आहे, शिक्षण माझं डिग्री झालेली आहे। मला आता नोकरी नाही आहे, युवा लोकांना नोकरी नाही आहे। तुमचं पुढचं भवितव्य असंच पडलेलं आहे। त्यासाठी तुम्ही काही उपाययोजना काय केल्यात? नाही केल्या। युवा लोकांना सध्या नोकऱ्या नाही आहे। युवा लोकांना नोकऱ्यांचं आधी पहिलं त्यांनी नियोजन केलं पाहिजे। पेन्शन आधी पहिलं त्यांनी नोकरी केलेलीच आहे आणि त्यांना पेन्शन पाहिजे। युवा लोकांसाठी तुम्ही काय करता? युवा लोकांसाठी तुम्ही काहीतरी एक त्यांना सोर्स आणला पाहिजे। जॉब नोकरीसाठी कंपन्या वगैरे आणल्या पाहिजे। त्यांचं भवितव्य एक उज्ज्वल केलं पाहिजे। नमस्कार, माझं नाव किरण देवेंद्र जाधव, मी सध्या राहतो कणकवली। माझं शिक्षण एक सेकंड इयरपर्यंत झालेलं आहे। त्याच्यानंतर प्लस मी ॲग्रिकल्चरही केलं। बरीच वर्ष झाली मी नोकरीच्या शोधात होतो, पण नोकरी काय मिळत नव्हती। पण शेवटी वयाच्या 32व्या वर्षी मी एक सेंटरिंगचा माझा स्वतःचा एक व्यवसाय आम्ही सुरू केला आणि त्या आता व्यवसायामध्ये आता आम्ही सध्या आमचं कुटुंब वगैरे आम्ही त्या व्यवसायामध्ये काम करतो। आणि पेन्शन साठी जे आंदोलन करत आहेत त्याबद्दल आपलं काय मत आहे? आता जर पेन्शनसाठी जे आंदोलन करतायत तर खरोखर चांगलं आहे, पण त्यांच्यामुळेही आत्ताच्या युवा पिढीला त्यांच्यामुळे एक धोका निर्माण होतो की तुम्हाला जर ते सरकार जर पेन्शन देत राहिले तर युवा पिढींना नोकऱ्याही मिळत नाही। कारण सरकार सर्व जो काही खर्च सरकारी नोकरदारांना पेन्शनचं म्हणा किंवा इतर गोष्टींच्या सुविधा, आरोग्य सुविधा म्हणा किंवा इतर त्यांचे प्रायव्हेट फंड वगैरे सर्व गोष्टी सरकार त्यांना देते, पण त्यांना दिल्यामुळे पण इतर लोकांना नोकऱ्या मिळत नाही। कारण याचा अर्थ खाजगीकरण होत चाललं आहे। कारण सरकारचे जे नोकरदार वर्ग आहेत त्यांना पेन्शन देणे व इतर गोष्टी त्यांना देण्यामुळे तर सरकार खाजगीकरण करत असल्यामुळे युवा पिढींना एक सरकारी नोकऱ्याही मिळत नाही। तिन्ही लोकांसाठी पेन्शनचा विषय आहे। रोजगार पण लोकांना, युवा उद्योजकांना पण मिळावा। मी पण एक चेतन मुंज म्हणून एक युवा वर्गाचा मी एक हे आहे। मी पण भरपूर नोकरीसाठी प्रयत्न केले, पण मला काय ती नोकरीचं काय अपेक्षा मिळाली नाही, म्हणून मी आता हॉटेल उद्योजक म्हणून हॉटेल घातलं आहे। असंच सगळ्यांना वेळ येते की टपरीवर ब्रिजखाली टपऱ्या टाकाव्या लागतात। युवा चांगले शिक्षण घेतलेले लोकसुद्धा आता टपऱ्या घालून दुकानं घालतात, चांगले म्हणजे CA म्हणा, किंवा त्यांना नोकरी मिळत नाही म्हणून नोकऱ्या कुठे फुल असतात। एक जातीचा प्रश्न येतो, कास्टवाल्यांचा पण प्रश्न येतो, त्याच्यात ते पाठी राहतात। त्यांना चांगले मार्क असतात पण ते कास्ट हे असल्यामुळे शासनाचे ते पाठी राहतात। मग त्यांना ब्रिजखाली वगैरे टपऱ्या घालून दुकान घालून रोजगाराचा प्रश्न उपलब्ध करावा लागतो। नोकरीसाठी आता जे सध्याची परिस्थिती आहे की पेन्शन मिळावी यासाठी सरकारी कर्मचारी भांडत आहेत, त्याबद्दल काय सांगता? पेन्शन मिळावी, पण कितीपर्यंत मिळावी, मर्यादा किती असावी? की एक आता वडील वारल्यानंतर मुलाला पेन्शन मिळते किंवा बायकोला पेन्शन मिळते, हे कितपत योग्य आहे? त्यांना पण ती मोठी झाल्यावरती हातपाय हलवतात, बरोबर, त्यांना पण प्रयत्न करावे लागतात। ही पेन्शन योजना ठराविक मर्यादेपर्यंत असावी अशी माझी कल्पना आहे।
तर मी सुद्धा आता ग्रॅज्युएट झालो आहे मी कणकोली कॉलेजमधनं आमच्याच. आणि आता सध्याचं बघितलं तर सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारले आहेत. ते कामावर रुजू होण्यासाठी तयार नाही आहेत. तर माझं असं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही जर ते कामावर येण्यासाठी तयार नसतील तर आमच्यासारख्या नवीन युवकांना तुम्ही भरती देऊन आम्हालासुद्धा नोकरीमध्ये रुजू करू शकता. म्हणजे आम्ही जे आता युवक शिकतो ते ग्रॅज्युएशन झालं आहे आमचं, तरी आम्हालासुद्धा अजून नोकरी नाही आहेत. जर सरकारला सुरळीत कारभार जर चालवायचा असेल तर नक्कीच आमच्या युवकांची नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी मी सरकारला विनंती करेन. तू देखील एक युवक आहेस, तुझं कॉलेज चालू आहे, तू काय सांगतो? माझं कॉलेज चालू आहे आणि आम्ही प्रायव्हेट नोकरी करतो. 12-12 तास काम करून पगार काय तेवढंसा मिळत नाही. त्याच्यामुळे सरकारने कुठेतरी आमच्यासाठी देखील जागा रिकामी करून असं नोकरीसाठी केलं पाहिजे. अधिकारी हो श्रीमंत होत गेलेला आहे आणि गरीब हा गरीबच माणूस होत गेला आहे. आणि आज यांच्या संपामुळे इतर सर्व कामे ठप झालेली आहेत. कामं होत नाही आहेत. रस्त्याची कामं उदाहरणार्थ घ्या, बांधकामामध्ये गेलं तर ज्यात रस्त्याची कामं आली आहेत ते कॉन्ट्रॅक्टर पण त्या संपामुळे पुढे पण कामं गेली. आता ती पावसाळा आले का कामं पुढे होणार नाही आहे. दुसरं काम म्हणजे इतर पण आरोग्याचे असतील अधिकारी नाही जागेवर. तर 18 लाख सरकारी नोकऱ्या आहेत. आता युवा वर्ग असं शिक्षित झालेला वर्ग आहे, त्यांना पण काम नाही आहे. त्यांना अर्धा पगार त्यांना ठेवावं आणि काम रोजगार द्यावा त्यांना. ते पण बेरोजगार फिरत आहेत ना, त्यांना समाविष्ट करावं. माझं नाव अमोल विश्वास कदम. माझं शिक्षण BSc झालेलं आहे. जेव्हापासून माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे तेव्हापासून मी प्रायव्हेट सेक्टरमध्येच काम करतो आहे. प्रायव्हेट सेक्टरची तुम्हाला अवस्था माहिती असेल की तुम्ही जेवढं काम कराल तेवढंच तुम्हाला पेमेंट मिळते. इथे पेन्शनची वगैरे तशी काही सुविधा नसते. त्यामुळे आता जो चालू आहे संप सरकारी कर्मचाऱ्यांना, त्यांना जो ऑलरेडी त्यांचं 7 पेनुसार त्यांचं पेमेंट ऑलरेडी 50-60च्या आसपास पोहोचलेलं आहे. त्यांना सगळ्या सुट्ट्या असतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना बऱ्याच काही गव्हर्नमेंट फॅसिलिटीज पुरवत असतात. तशा फॅसिलिटीज काही प्रायव्हेट जॉबला नसतात. प्रायव्हेट जॉबचं कसं असतं, ये दिवसा आणि भरपोटा असं काम असतं तिथे. त्यामुळे तिथे त्यांना कसं जेवढं काम कराल तेवढंच पेमेंट असतं. पण जर सरकारी कर्मचाऱ्यांना मला वाटतं माझ्या दृष्टीने तर पेन्शनची तशी काही गरज नाही आहे. कारण त्यांना एवढी वर्ष काम करून पेमेंट तर बऱ्यापैकी मिळणार आहे. पेमेंट तर भरपूर झालेलं आहे. आणि समजा क्लास 1 क्लास 2च्या त्यांना तर पेन्शन मला वाटतं लाखाच्या आसपास जाते. समजा एखाद्या कर्मचारी रिटायर झाल्यानंतर त्यांना 1 लाख पेन्शन असेल तर अशी 1 लाख पेन्शनमध्ये सुशिक्षित बेरोजगार 4 जण काम करू शकतात. समजा त्यांना 25,000 जरी पगार दिला तरी सध्याचा सुशिक्षित बेरोजगार काम करू शकतो आहे. त्याला तो खुशीने 25,000 काम करेल. त्याची पेन्शनची पण सध्या अपेक्षा नाही, कारण तो शिक्षण बहुतेक आता सगळे ग्रॅज्युएट झालेले आहेत. ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यांना कोणत्याही जॉब मिळत नाही आहे किंवा स्वतःचा उद्योग करायला गेला तरी बँका वगैरे खूप त्यांना डॉक्युमेंटेशन करावं लागतं आहे. तरी पण लोन मंजूर होताना खूप त्रास होतो. या दृष्टीने सरकारने प्रायव्हेट जॉबसाठी पण थोडंसं काहीतरी फॅसिलिटीज पुरवाव्यात. आणि मला असं वाटतं की पेन्शनच्या मागे न जाता सरकारी कर्मचाऱ्यांनी आपलं जे काय आहे काम रिटायरमेंटपर्यंत व्यवस्थित करावं आणि सरकारने प्रायव्हेट जॉबकडे पण प्रायव्हेट कंपन्यांकडे पण थोडंसं लक्ष द्यावं. नमस्कार, माझं नाव सिद्धी ठाकूर. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि आता सध्या स्थितीमध्ये आपण पाहतो की शासकीय कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे, बेमुदत संप पुकारलेला आहे. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी जुनी पेन्शन पद्धती आहे ती लागू करायची आहे. तर आता आपण सध्या बघतोय की माझ्यासारखे बरेचसे लोक आहेत जे यंगस्टर्स आहेत, त्यांना जॉब नाहीच आहेत. म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्येही जॉब भेटत नाही आहेत, मुश्किलीने भेटत आहेत आणि गव्हर्नमेंट तर दूरचीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीत सरकारने हा विचार केला पाहिजे की आता यंगस्टर्स आहेत त्यांना ऑपॉर्च्युनिटी दिली पाहिजे की जुनी पेन्शन पद्धती आहे तीच घेऊन बसले पाहिजेत. म्हणजे हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि जर जुनी पेन्शन पद्धती लागू केली तर आता यंगस्टर्सनी काय करायचं, त्यांना जॉब भेटणार की नाही भेटणार. अजूनपर्यंत तरी आम्ही आमच्यासारखी लोक, म्हणजे मी तर खूप माझ्यापेक्षाही पूर्वीचे लोक आहेत ते अजूनही नोकरीच्या शोधात आहेत आणि आता तर नाहीच आहेत. आम्हाला तर ऑपॉर्च्युनिटीज भेटत नाही आहे ह्यामध्ये गव्हर्नमेंट जॉबमध्ये. तर सरकारने ह्याचा विचार करायचा की यंगस्टर्सनी काय करावं. जर पेन्शन पद्धतीत त्यांना जर पेन्शन दिली तर आम्ही काय करायचं.
नमस्कार, मी विशाखा गौतम कासले. गेले 2 दिवस मी ऐकते की सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना पेन्शन मिळावी. 2005 पासून जे पुढे लागले त्यांना पेन्शन चालू करावी असं त्यांचं म्हणणं आहे. पण मला असं खरंच माझ्या मनापासून इच्छा वाटतं की त्यांना पेन्शन देण्याऐवजी आमच्यासारख्या बेरोजगार सुशिक्षित मुलांना तुम्ही सरकारी नोकरीची संधी मिळावी यासाठी प्रयत्न करावे. कारण अशा हजारो विद्यार्थी आहेत आमच्यापेक्षा अगोदर जे आहेत प्रायव्हेट कंपनीमध्ये जे काम करत आहेत त्यांना नोकरी कुठे नाही आहे. ते प्रायव्हेट म्हणूनच आता आपला रोजगार चालवत आहेत. त्यामुळे त्यांना सरकारी नोकरी नाही आहे. आमच्यासारख्या बेरोजगार लोकांना सरकारी नोकरी नाही आहे. मग आम्ही काय करायचं? यावर सरकारने खरोखरच विचार करावा आणि आमच्यासारख्या बेरोजगार विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीची संधी कशी मिळेल यासाठी विचार करावा आणि त्यांना पेन्शन दिली तर त्यांचा जो पेन्शनचा पैसा आहे तो आमच्याच खिशातून जाणार आहे आणि त्यामुळे आमचंही नुकसान होणार आहे. त्यामुळे तुम्ही सरकारने खरोखरच यावर विचार करावा आणि आमच्यासारख्या मुलांना नोकरीची संधी चालून यावी यासाठी प्रयत्न करावे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.